मोरी मस्त कशा 1200 रुपये बापरे. अरे ताजेच खाडीतला माल तो. आणि थंय झाला काय सार आणि हय सार मस्त पैकी उकाळ होईल झाला ना. गॅस बंद केला ना आणि हय कोलंबी पण झाली. काढूचे तुमका काय वाटला फुकट हा की का जिया एवढं जिया राहू त्याच्या खाली राहू ना. जिया लावला हात लावला हे बघ त्याच्या वर माझ्या हे बघ कसले हात ते वळवळत जोडी ती नर मादी वाटता राजा राणी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी जोईनगर वरसून भाभी जयाची मावशी येणार आमच्याकडे जेव, तर त्याच्यासाठी मी हावरा हानुका फिश मार्केट का जात आहे. बघू त्या दिवशी आम्ही पापलेट खाल्लं तर आज सरगो किंवा सुरमई जा काय ताजा भेटात आम्ही घेऊन येते. आणि त्याच्या अगोदर एका कमेंट्स का आम्ही रिप्लाय देणार आहोत. चला ती कमेंट हा पारकर साहेबांची आहे की दीपाली पिंक कलरचं मेकअप केलं ना त्यामुळे हमागुम होऊन पण फ्रेश दिसता अशी आहे. तर दीपाली घरात काय मेकअप बिकअप करत नाही. दीपाली तूच सांग. मी घराकडे असताना जेवण बनवताना मेकअप कायच नाही करत. तर ऍक्च्युली काय मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट हा एक महिन्या अगोदर पासून हे 1 महिना झालो 1-1.5 महिना झालो हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट. हा सनस्क्रीन आहे आपण हे बघा अर्ध झालेला ह्या वापरतोय. ह्या माका मुळमा होती ना त्यासाठी क्रीम दिलेली होती ही ती मुळमासाठी मुळमा पण गेले डाग गेले त्याच्यामुळे आता मुळमा पण आता खूप कमी झाले लय कमी झाले. आणि हा मॉइश्चरायझर म्हणजे मुळमा पण कमी झाले आणि डाग पण कमी झाले. काळे डाग होते आता फक्त जराशे लाल थोडेसे राहले. व्हिडिओ बघतील ते का माहितच ना म्हणजे एका गाला खूप डाग बी होते असे लाल काळेचे होते. आता हे लाल म्हणजे लय कमी झाले म्हणजे फक्त एका महिन्यात एवढे कमी झाले. फेस वॉश पण त्यांचं प्रोडक्ट मागवचा पण एकदम सोपा. त्यांचा ऍप तुम्ही ओपन केला स्क्वेअर स्किनचा ऍप ओपन केलास ना काय तुमचा काय प्रॉब्लेम असतील ते सिलेक्ट करा. त्याच्यानंतर 1-2 फोटो मागतील तुमचे साईडचे आणि फ्रंटचे. त्याच्यानंतर तुमच्या प्रॉब्लेमनुसार ते सर्व प्रोडक्ट तुमका येतील. असं नाही की तुमका तेच येतील तुमच्या प्रॉब्लेमनुसार. कोणाकोणाला डार्क सर्कल असतं डोळ्याखाली पिगमेंटेशन असतं त्यानुसार तुमचा प्रोडक्ट आहे. हा असं नाही की जो प्रॉब्लेम असतात तेच देणार. आणि हे सर्व पूर्णपणे फ्री आहे. फक्त तुमका प्रोडक्टचे पैसे देऊचे लागतील. आता काय वाटलं तुम्ही प्रोडक्ट युज करताय 10-15 दिवस झाले मग वाटलं काय ना माझं काहीतरी दुसरं प्रॉब्लेम आहे किंवा मला काहीतरी इम्प्रुव्हमेंट आहे तरी पण तुम्ही सांगू शकता. त्याच्यात तुम्ही आमचा कोड वापरला असता आणखीन तुमका स्वस्त पडात. तर आता ही सनस्क्रीन हा क्युअर स्किन वाल्यांची त्याचा खूप फायदा झाला सनस्क्रीन नाही मी पण यूज करते. ही तेलकट नाही एकदम. तुम्ही यूज केलात ना आता चेहरो तेलकट वगैरे दिसत. तेलकट वगैरे ही नाही हे एकदम सॉफ्ट आणि ऑइली नाही अजिबात मस्तच वाटतं. बाकीचे तुम्ही असतात ना सनस्क्रीन ते लावल्यानंतर तुम्ही बाहेर जा सगळा तेल तोंडावर येतं पण तेलकट असं ऑइली बिली असं काय वाटत नाही एकदम क्लीन आहे. आणि आता दीपालीचे ते मुरमाचे एवढे काळे डाग होते आणि रोज यायचे ते येऊचे पण बंद झाले. आता ते थोडेसे आहेत ना ह्या गाल्यात थोडेसे ते पण कमी झाले एकदम पूर्णच होते क्लिअर होऊन जाईल. आणि काळे डाग होते ते पूर्णपणे काळे डाग गेले आता एकदम. खूप औषध डॉक्टर पण केलेले तरी पण नाही पण ह्यानी लय हे झालेला. आणि हे तुमका ऍपची लिंक पण दिलेली आहे आणि प्रोडक्ट टॅग पण केलं तुम्ही मागू शकता. चला आता जाऊया म्हावरा हाडू. वेस्टच्या मच्छी मार्केटात इलय मी. वातावरण ढगाळा तर बघू काय भेटता या वातावरणात. मासे खायचे मिळतात. बहुतेक रविवारी ताजे मासे असतात तर आज बुधवार वाटत नाही पण बघूयात जा. मोरी मोठी आहे. मोरी कशी दिली? अरे बापरे मोरी मस्त कशी आहे? 1200 रुपये बापरे. आणि चिंबोरे पण आहेत. चिंबोरे आहेत नरच नर. 700 रुपये किलो. किती? 100 रुपये कमी झाला रेट. रेट झाला. हा काय पण आज मासे आहेत बघूया. तर हे पापलेटा पण आहेत ताजी. 1,500 रुपये जोडी आहे ना. 1,500 रुपये जोडी आहे.
आणि हे कसे दिलास? हे मोठे दिसता आणि 500 का 2 तुकडे ह्याचे. दादूस 3 दिले तर कसे होणार? हा 3 किती? 700. बापरे, ह्याचे 3 तुकडे 700 का? काय कमी नाही करणार? 3 हवे होते तुकडे आणि 4 दिले तर 1000. हे 3 द्या ना करून याचे तुकडे. तर आता ह्याचे 3 तुकडे घेते मी. 700 रुपया का? कसं हा सुळ्यांचं वाटो? 200 रुपया का वाटो? पोळे बारके आणि कोलंबी पण चांगले आहे, एकदम फ्रेश आहे. तर कोलंबी पण घेते आणि हे 3 तुकडे घेते. मोठी आहे सुरमई एकदम. ताजे तर वाटता बघा, तुम्ही सांगा काय तर कमेंट मध्ये ताजे आहे काय. मस्त पैकी 3 तुकडे घेतले. किलो कोलंबी आहे. आता ही कोलंबी पण घेते अर्धा किलो. मस्त फ्रेश वाटता. मित्र अर्धा किलो दे ना. ए शिपे सगळे कसे रे? सुरमईची कुट्टा घेतलाय आता आणि आता घरात जाऊया. आता म्हणजे सुरमईची कुट्टा झाली, कोलंबी झाली आणि संध्याकाळसाठी चिकन. एवढा घेऊन आता घरात जाऊया. जामुन कैसा दिया? कितना? 80 रुपया पाव. बड़ा नहीं है, छोटा है. और कलिंगड 80 रुपये 70 रुपये. अरे आज तू काय हला काय भावी ज्या काय गेली? काय कामा करतात? मावशी येणार म्हणून कामा करतात की काय? दाखवता मावशी का आम्ही कामा करतो. हे आणले ते कलिंगड. 4 लय आणले. चिकन आणले संध्याकाळसाठी आणि आता कोलंबी आणि सुरमईचे तुकडे आणले. अरे मग मेवणी येणार मग काय बघ आधी फ्रेश हा काय. नाही तर तुझा रोजचा असं तुका फसवल्याने, ह्या केल्याने, ता केल्याने. हो चिंगळा ही फ्रेश आहे, याचं सांगूच नको तुझी. पण मोठीच असते, मस्त. तुकडे काय करून घेतलं ते? नाही माझ्या लक्षात नाही. हे बघ मोठे आहेत तुकडे. काय ताजे आहेत की नाही सांग. ताजे दिसत पण ते लहान करून घ्यायचे ना. 2-2 ते लहान करून घेऊ होते ते. राजवीर इलो. राजवीर खाया. राजवीर काय? अरे बापरे, काय बोलतच नाही. काय केलास तुम्ही त्याचा? नक्की ना? पाहुण्या इले आणि तुमचा अजून काय झाला नाही. ता मासे आणू का लेट झाला माका? हे फ्री दिल्या ना सुळे. मस्त खाडीत मिळतात ते आमच्या देवगडात बारके. अरे ताजेच खाडीतला माल तो. आणि हे सुरमई किती रुपयाचे आणला ते ना सांगला? सुरमई बाबा 700 रुपयाचे 3 तुकडे. 250 रुपयाचं 300 रुपयाचं 1 तुकडो. 500 रुपयाचे 2. 1000 रुपयाचे 4. आणि त्यांचा हिशोब बघ 700 रुपयाचे 3. मग परवडला की नाही? मोठे आहेत तुकडे. मग मोठे आहेत तुकडे. भलं बक्का मत आणि ताजे आहेत. हे ते आमटेट टाक. ताजे आहेत ते. सोळ्यांचा सार चांगला लाग. 4 दिल्या ना त्यांनी, असेच नाही. 2 करू काय? 2 कर तुकडे, नाही तर 1 कर. काय तर आपल्याला नाही कळत बघ. लवकर काय तर 8 पाहुण्या येईल आमचे. 2 केला तर भावी पाणी बिणी देता बाबा, काम करता. आता भावा कामा गात असा आता. पण काय धड नाही कामा त्याचे. राजवीर कलिंगड खाणार तू? कलिंगड खातस तू? राजवीर का कलिंगड नको? ते खाणार मस्क मेलन. ते दाखव. काय खाणार तू? चिक्कू खाणार. ते का चिक्कू कापून दे. कलिंगड चांगला काय? दिसतं लाल म्हणजे
लालच असणार, आणलंयच मी बघून तसा आहे अगदी. दीपाली आता धुवून घेता सुरमईचे तुकडे भले मोठ्या. ह्याचे काय केलं 2 तुकडे, हे अक्काच ठेवलं की का, ठेवलंय. आणि ते सारात घालणार वाटतं. सारात कमी. सारा आता एकाचे 4 करून सारात केलं, एकाचे 4 करून सांगू नका दीपाली. तर हे एकाचे 4 केल्यानं दीपाली, आणि हाय 2चे 3 केल्यानं तो अक्कोच फ्राय करणार वाटतं. आणि थंय काय चिंगळा धुतलं तर चिंगळा. आता हा सर्व एवढा करूचा. वाजले पण आता 12 वाजत येईल. मगाशी 11:30 वाजले होते दीपाली, तर 12 वाजले. पाहुण्यांका भूक लागा, त्यांना दे काहीतरी खाऊ का. नाही ते सुरमईचे मोठे तुकडे बघून आमका भूक लागल्या. आणि चिंगळा पण आज मोठी आणलाय, आणि सुरमई पहिल्यांदा मस्तपैकी अशी फ्रेश भेटली आहे. नाही तर मोठी जास्त करून फ्रेश मिळत नाही. कोलंबी आहे आता फोडणीत घालता. मोठे आहेत तुकडे. ह्यो एक छोटो झालो माझ्या हातासून. थैसूनच करून आणू हवे होते, तर मी तसेच आणलंय ना. ह्यो बघ, ह्यो तुकडो मोठो हा, तो ह्यो बघ एक छोटो आहे, एक मोठो हा. सुळे खावे खूप दिवसांनी. हो, सुळे खाडीतली मजा आहे ना. सार मस्त बनणार आज. तर हे साराची तयारी झाली. म्हणजे आता हे उकाळीला काय सार झाला. त्याच्यानंतर ह्या एक कोलंबी टाकल्या ना, आणि ही फ्राय करी. अरे पण हे नंतर काय, नंतर तुकडे करणार तू फ्राय केल्यावर, कारण आता आमच्याकडे तेवढे सुरी नाही. हे हा पण ह्याने काय होत नाही. तर माका मी झाजवलंय, ते 4 झाजवलंय. दीपाली म्हणता बस झाला, जास्त झाजवू नको आता. हो, ते शिजल्यानंतर हाताने होतील तुकडे ना. बच्चे कंपनी काय करता बघूया. ए बच्चे कंपनी काय करतास. ते जरा ड्रायफ्रूट जरा बॉडी बनवा. तो राजवीर बारीक झालो. राजवीर का देवा, तुम्ही नको खाव, तो बारीक झालो तो बघ. होय, पण नुसते काजू नको, सर्वच खावा. हॅलो मोठो सुरमईचं तुकडा आता दीपाली फ्राय करता. प्लेटच्या बाहेर जाणार आहे वाटतं. मजबूत तुकडा, बघूया आता कसं लागता तो. अरे मस्त खुसखुशीत भाजलाय ना अगदी भलो मोठो. आणि थंय झाला काय सार, आणि हय सार मस्तपैकी उकाळविलो हा. झाला ना, गॅस बंद केला ना. आणि हय कोलंबी पण झाली मस्तपैकी अगदी टपोरी आहे. वाटप टाकूचा अजून. तर बच्चे कंपनीची आहे पंगत बसलेली आहे. राजवीर थंय खाता सुरमय आणि कोलंबी. राजवीर कसा सुको सुका खाता, खा अजून. सार तिखट हा. मावशीन काय तिखट बनवलं ना की का सार, लावून लावून खाता तो. आणि जिया बाबा आज काय ह्या खाता चपाती, सुरमय चपाती आणि कोलंबी. भाविक नाही दिलास की काय ह्याचो फ्रायचो नाही दिला, सारातलोच घेतल्या ना भावीनं आज. तर आहे माका आता थाळी वाढल्या ना दीपाली. चपाती घेतलंय, सारा हय, आणि हय सुळे आहेत 2 मस्तपैकी सुळे दिल्या ना खाडी घेतले. आणि हय कोलंबी आणि हय लोणच्याची फोडी. ही लोणच्याची फोडी माका दिलेली आहे, तर मी आता खातोय. लोणच्याच्या फोडीपासून सुरुवात करतोय. ताजी आहे काय बघा लोणचे. का ताजी आहे. मग आता हे कोलंबी बघताय. कोलंबीचा काय प्रश्नच नाही, ताजीच होते ती. कोलंबी एक नंबर झाली. म्हणजे भावी काय करता. भावी काय खाल्लं. भावी चपाती संपवलं आणि कोलंबी. जिया जियाच्या पुढ्यात वाढलं असलं ते काय संपत नाही. जिया का संपणार नाही आज. आमका घेऊचा पडा. राजूचा काला झाला जेवण. राजवीर काय सराचा नाही तर सगळा लय झाला आता. तू ते कधी सारातलं उगत दिला आधी. मी कोलंबी देव. कोलंबी का लय मागणी येईल. राजूरचं झाला वाटतं जेवण. खाई गेलो तू हात धू. कोलंबी मस्तच झाली, प्रश्नच नाही. तर मंडळी मस्तपैकी मासे बिशे रेमटावलं, सुरमई रेमटावलं. आणि ह्यांची मावशी आणि यांचा भाव जुईनगर का जाऊ पण गेले.
आणि हेंका आता तो टनल बघू जाऊचो फिश टनल. तर तो टनल आमच्या ह्याचा डोंबिवली का कट्टई नाका जवळच हा. तर थंय आम्ही आता जातो. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा. लेट्स गो. तिकीट काढूचे तुमका काय वाटला फुकट हा की का 100 रुपये तिकीट हा वाटता. तर पहिले आधी तिकीटा काढून घेतो आम्ही. चाललो आम्ही आज जातो. बघूया केवढे मोठे मासे आहेत ते. चला. अरे टनल काय हा? हैसून तर हैसून मेन टनल आतमध्ये हा. आता हाय फक्त हे छोटे छोटे हे ठेवलेले आहेत मासे ठेवलेले आहेत. तर आता हे बघत बघत आम्ही आतमध्ये जातो. बघूया चला. गेलंय पिंगाटा. आम्ही मेन टनल जवळ इलो आणि एसी पण आहे त्यामुळे लय भारी वाटतं. चला. आणि हे मासे एकदम अरे लोक कसलो मासो होतो दुपारी तेवढं मोठं मासो होतो. त्याची गुंडा मस्त पैकी पडतील. लय भारीच वाटता. म्हणजे साईड का पण मासे आणि डोक्यावर पण मासे. हे बघा हे बघ शार्क आणि लय भारीच वाटतं हे टनल. ह्या काय तर बघ हाय ते जमले काय आहे यांचा मीटिंग आहे की काय त्यांची. अरे पाणी गळता ह्या बघ टिपाकता होय खराच सांगतो. ह्या काय आबो आबो टिपाकता पाणी होय. ह्या बघ काय ता हय लयच झाले मासे इले जवळ. काय झाला काय त्यांचा हय बघ. हे हय नाही मासो हय 1-2च मासे आहेत हे बघ. आणि ह्या साईड का बघ हे बघ किती आहेत ते हय जेवून रवलेले आहेत मास. 100 रुपये वसूल आहेत इल्यास तर हे मासे बघू. 8 तारीख लास्ट. हे 8 तारीख लास्ट हा. पण तुमका खाऊक नाही मिळूचे बघूक मी ते मासे मासे ते जो टनल हय अर्धोच संपलो वाटतात. हयचे मासे वेगळे आहेत हे बघा. हयचे मासे हे वेगळे आहेत आणि हयचे मासे वेगळे आहेत. हो बघ पांढरो मासो लय मोठो आहे हो. आणि वरसून टनल उघडा वर पण मासे आहेत हे बघा. हय पण हे वेगळे मासे खडकी आहेत वाटतात. हे काय वेगळेच मासे आहेत. हे काय वेगळेच दिसतात पण मासे भरपूर आहेत हे बघा. आता हे पुढे काय आता बघूया. हय पॅक हा आणि हय परत टनल हा छोटंसं. आणि हय मासे नाही आहेत वाटत ना. हय वेगळे मासे आहेत. हो कसलो होतो मासो बापरे. हो बघ केवढं मासो हा तो बापरे. हय मोठे मासे सर्व ठेवल्याने आहेत त्यांच्यानी. हो बघ केवढं मासो हा तो केवढे आहेत. खवळो वाटता ह्यो पाय जोडी आती नरमादी वाटता राजा राणी. आणि हे बघ हय शपथ ह्यो बघ केवढं मोठं डोक्यावर बापरे. जिया घाबरला बाबा. ह्या बघ जिया घाबरला. हे बघ केवढं मोठं मासो तो. ह्या काय शेंगटी शेंगाळो आणि ह्यो तर लयच मोठं मासो बापरे. म्हणजे मागासपासून आम्ही छोटेच बघत होतो. ह्यो बघ कसलो हा तो जिया घाबरला आमचा. ह्यो बघ एक शेंगटी केवढी आती बापरे. अरे खाली नाही येणार तो. हे बघ असले डोक्याच्या वर माझ्या. हे बघ असले हत्ते वळवळत. ह्यो तर लयच मोठं आहे बाबा. हे बघ दोघे जोडीन फिरतात हे बघ. आणि ह्यो तर बाबा लय मोठं मासो हा. हो बघ तो पण लय मोठं हा. मिशिया दे का नर हा वाटता तो. तो बाबा लय मोठं मासो आहे बघ काय तो. या लास्टच्या ह्याच्यात भारी झालंय मोठे मासे आहेत बाबा ह्याच्यात. हे बघ शेंगटे बिंगटे केवढो हा तो. जिया एवढं जिया राहू त्याच्या खाली राहू ना. जिया जा जिया कांटे बघून घाबरला. जिया जा जिया जरा ठेवला जरा जरा म्हणजे तर बघूसाठी साईज थोडं राहा. अरे थोडं राहा ना. बघ जर साईज बघूया ना केवढं जिया एवढे. जिया उचल. जिया लावला हात लावला. बघ कसलो शेंगटी हे बघ खाली खाली येत टेका लाव शेंगटी घाबरता वाटतं जिया. खरंच लय मोठे मासे आहेत. लास्टला पैसे वसूल ते
हे लय मोठी शेंगटी आहे बापरे. चला जाऊया ना. तर झाला आमचं हे मोठं टनल बघून झालो आणि एसी पण हा मस्त वाटला त्यामुळे. हे हय पण काय हय पण मोठे हे बघ आरनाव बोलतात तो हे तरी पण छोटे आहेत ते थय लयच मोठे आहेत बापरे. तर मंडळी इंडिया लार्जेस्ट टनल आम्ही आता बघून गेलो. खरंच लय मजा येईल. मासे लय मोठे आहेत. व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं हे प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा जेव्हा इंडिया फिश टनल आपलोच असा. इंडिया लार्जेस्ट फिश टनल आपलोच असा. बाय.